मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत गणेश चतुर्थी निमित्त जेवणाचं ताट किंवा नैवेद्याचं ताट। त्यासाठी हे बघा मी हे गाठवे पण बनवणार आहे। ह्याला जुन्या पद्धतीमध्ये गाठवे म्हणतात आणि ही भाजीचं अळू असतं त्याची पानं आहेत। हे बघा हे असं घडी करून घ्यायची आहे आपल्याला आणि हे बघा हातावरती असं व्यवस्थित त्याला हे करून घ्यायचं आहे। हे बघा असं पूर्ण असं घट्ट असं बांधून घ्यायचं आहे। बघा पूर्ण हे घट्ट बांधून झाल्यानंतर हे बघा या बोटामध्ये असं पकडायचं आहे आपल्याला आणि असं पिळून घ्यायचं आहे आणि हे बघा आतमध्ये असं कोवायचं। हे बघा असं केल्यामुळे ही गाठवे तयार होतात आणि ही जुनी भाजी आहे, एकदम चांगली बनते आणि आमची आजी गणपतीसाठी हे नक्कीच बनवायची अशी। ते बघा छानपैकी असे गाठवे बनवून तयार झाले आहेत। तर याच पद्धतीने बनवायचं आहे आपल्याला। परत एक दाखवते मी तुम्हाला। तर हे बघा हे अळूचं पान आहे, हे उलटं दुडायचं आहे आपल्याला एकदम। हे बघा बारीक असं करून। गावची पानं मोठी असायची तेव्हा छानपैकी बनायचे, तर इथेही बघा पानं छोटी असतात। तरी पण मी बनवायला दाखवते आणि मी बनवणार आहे। ही रेसिपी खूपच छान बनते आणि मला ही रेसिपी खूप आवडते। तर हे बघा आणि पानं सुकून घ्यायची आपल्याला। पानं धुवून आहे ना फॅन खाली सुकवायला ठेवायची। पानं सुकल्यामुळे हे गाठवे व्यवस्थित बनतात। ते बघा हे गाठवे बनवून तयार आहेत। आता याची आपण भाजी बनवूया। ते बनवायला घेऊया। आता हे बघा कढई घेतली, कढईमध्ये आपण 1 चमचा तेल घालून घेऊया। आता आम्ही यामध्ये हे बघा लसूण घातले ठेचून, जसं मी गावी बनवायची आमची आजी त्याच पद्धतीने मी हे बनवत आहे। तर लसूण घातले ठेचून, त्यामध्ये हे बघा पाव चमचा राई घालून घेते, त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालून घेऊया। त्यामध्ये हे बघा असे गाठवे घालून घ्यायचे आपल्याला, हळवाच्या पाण्याचे गाठवे यायचे। आता आपण मिक्स करून घेऊया। हे बघा पाणी हे बघा असं घालायचं आहे, फक्त असं पाणी घालायचं आहे आणि झाकण लावून ठेवायचं आहे। आपणच शिजतात। तर तुम्ही बघू शकता हे बघा 2 ते 3 कोकम घालून घेऊया। गाठवे तुमचे असतील त्याप्रमाणे तुम्ही कोकम घाला, जास्त असेल तर 4 ते 5 कोकम घाला। आणि हे बघा हलक्या हाताने आपल्याला असं मिक्स करायचं आहे। हे बघा तर तेवढ्याच पाण्यामध्ये ते होऊन जातात। ही भाजी खूप छान लागते। गणपतीला गावी आम्ही त्यावेळी बनवायचो। तर तुम्ही बघू शकता हे बघा साधी सोपी रेसिपी आहे। गाठवे बनवून तयार झालेले आहेत हळवाच्या पानाचे। त्यामध्ये आता आपण खोबरं घालून घेऊया, करून घेऊया। बघा ही जुनी रेसिपी आहे एकदम आणि छानपैकी गाठवे बनवून तयार झालेले आहेत आणि 5 मिनिटात बनवून तयार होतात।